बघा ही आज मॉब दिवसांनी उजाडली होत. आधी झोपान होता पण आपला फिरता मुंबई होय ना. ह्या असता मनात ना आणि माझा मरण काढल्या ना सगळे मी मरतय मरमर मरानच इला मरणाकच गावला या पुणगे नाही पण उद्या स्वागतासाठी थंय उभ्या राहू. हा ते पेंडी तरियाचे 2 पेंडी हातात घेऊन राहायचे. पुष्पगुच्छ देव हा ते वंदे भारत ने येणार ती. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. सकाळचे आता 7 वाजलेत. तर महिषा बापलं सकाळीच लवकर उठत नाही, आज लवकर उठलो. तर मागच्या वेळी बघितला असाल व्हिडिओ जो आग्रात तरवो पेरलेलो होतो ते आता तरवो काढूक जाता. नाना पुढे गेलेच पाटाच्या पाण्यात आणि आता आधी पहिला ढोरांका घेऊन जाऊया. सकाळीच एक मस्तपैकी पावसाची सर इली बारीकशी. आणि या पाटाचं पाणी जरा कमी आहे कारण आमची एक डोनगी फुटली. डोनगी म्हणजे जे पाईप घातलेले आहेत आणि मध्ये चंबर ठेवलेले आहेत त्यांना, त्यातलं एक चंबरवर रतांबी पडान फुटली आहे. तर विणू 2 दिवसात येतच गावात. तोपर्यंत चला तरवकडून जाऊया, सुरुवात करूया. चल चल त्यांका सकाळी चरक सोडली आणि आता आपण तरवो काढूक सुरुवात करूया. काल पप्पानी थोडं काढलेल्यानी हो बघा सुरुवात केल्याने वर्षाने आणि पप्पा होते दोघेजण आणि आम्ही नानांच्या तकडे असल्या कारणान आम्ही आजपासून सुरुवात केली. तर मंडळी हो बघा एवढं तरवो काढून झालो. एका वर्षांनी उजवड पाडलेली पप्पानी पाता लावलेनी बघ नेऊन. तर मंडळी हो बघा सकाळपासून आम्ही एवढं काढला. नाना मी आणि पप्पा आपले ते सर्व पाताच घेऊन चालले. ते बघा तो पाकडी बघून काढा. तर आता नेरियाचा टाइम झालेलो आहे बघा 9:30 वाजत इलेत. सकाळी 7 वाजल्यापासून कोपऱ्यात बसा नाव आम्ही. काय आणलं? थालीपीठ आणलं. थालीपीठ त्या दिवशीच आणायचं ना, ते थालीपीठच म्हणतात ना त्याला. तर मंडळी यावा भाकरी गाव बघा बोलव गो. तरी बघा शेंग बटाट्याची भाजी आणि भाकरी. यावा चाय पिऊ घ्यावा. चला चला आटपा भाकरी खायत बसशेल. त्याच्यात 1 तास घातला. चला पटापट होऊन दे काढून. तर मित्रांनो नेरी वगैरे खाऊन झाली आणि आत्ता तरवो काढतो. पप्पा घराडे गेलेत कारण तरवो काढून दुपारी तकडेचे खालचे मळवू शेतले 2 कोपरे लावूचे.
तर हे बघा तरव काढतात. आणि आम्ही आता पेंडगे धूप चाललो वरती, कारण खाली 2 कोपरे लावचेत आत्ता. आणि पावसामध्ये ताल इलो बारीक बारीक. माझा आत्ताच मोबाईल पाण्यात पडलो, त्यामुळे आता भंगलेलो आतो. त्यामुळे म्हणून मी मोबाईल वगैरे कॅमेरे वगैरे पाण्यात नेताना जाम जपून नेवचं लागता. झाला तर हे बघा एवढं भाग काढलो. कोरा खाली होत 2. आता तुका वाटेल म्हणून जा ना. 3 कोपऱ्याचं तरव आहे. तरव नाही का? 3 कोपऱ्या होत होते. हे बघा पेंडी वगैरे धुवून ठेवलेले आहेत मस्तपैकी. मोठा तरी पाणी म्हणून घेऊन जाता. आता इलाचा मोठा तेवढा पाणी कोपऱ्यात डायरेक्ट घेऊन तू बाकी काय कामं करून ठेवा. तर चला मंडळी, खाली आता कोपऱ्यात पाणी सोडूया. आणि आता दुपारी चिखल करूचा 2 कोपऱ्यांचो. वर्षात रो काढून दमलाच आहे बघा, हैराण झाला होय ना ग. कितीसा काढलास? किती पेंड्या काढल्या? किती मोजले ना? काय सांगतेस? किती 5-6 काढल्यास? मग जाऊया आता घराकडे जाऊया आणि दुपारी भेटाया. तर मित्रांनो चला, दुपारीच आज 1 वाजता नांगरूक सुरुवात केला. आणि 2 कोपरे पाण्याक लावून झाले, म्हणजे पहिली नांगरणी करून झाली आणि आता दुसरी करूची. तर क्वार्टर पिन पडलेली ट्रॅक्टरची, त्यामुळे नेऊ किल्लं आहे. आणि ही बघा, ही आज मॉप दिवसांनी उजाडली होत. आधी झोपान होता, पुण्यातला फिरता मुंबई होय ना. ह्या असता मनात ना. आणि माझ्या मरण काढल्या ना तिकडे मी मरते मरमर. नको तर चल आपल्यासारख्या का वाचले बघितली. काय ग रान निवडतेस की निवड, किती वेळ राबतेस? आत्ता ठेवता की पुष्पा येईल म्हणजे सगळे सगळ्या तऱ्हेचा या करू. एवढं पाणी खायचं असेल. हे बघा बरेच जण लावणी लावतात आणि आम्ही 2 कोपरे पाण्याक लावून घेतले. वरी त्यांका मगापासून सांगतं तर लावले नाही असती. तू कधी वरी म्हणजे काय त्या कळायला पट्टी येऊन दे. पट्टीला एका वरी म्हणजे दाखव. ही बघ ही बघ, एका वरी म्हणजे काय कळत नाही. लाये काय लागेल काय रानात काय दांडे काय रानात काढणार मग. ही बघ समजतच नाही होते का. पुष्पलता दी डॅन्स बघलास कसलो केला तो. मी भियाले बघले नाही बारीक आहे नाही करायचं असं काय मजा असतात. भारत काढा काढा. हे पाटलीने बघतं काय काढ. काय भियाला यारकी झालं की माका वाटलं भुजायला यारकी झालं. मग जर म्हणतो सांगायची होती आम्ही मगाचपासून ती बसान होती तर समजा नको. मेहरा पण फुटली ती बसान बसान. म्हणजे आधीच नरम झालेली मेरा आणि वजन किती आता 30 किलो 5 किलो वजन फक्त ना मेरे 30. असं का. अरे या का ती मॉब काढून देते तुमका. तोपर्यंत एक लावूक सुरुवात करते ना. मॉब झाली गो मॉब झाली. चहा पिऊया आधी. मोबाईल नाही. पाटील चाय जरा. हो पटला काय वय आमचं टी टाइम झालो बघा चायचो. टी टाइम मारानच इला मारनाकच गावला या पुणे नाही पण. हो मी मारणार गावात काय कधी
उद्या स्वागतासाठी थंय उभ्या राहू. हां समारंभ वगैरे ते पेंडी तरियाचे 2 पेंडी हातात घेऊन राहायचे. स्वागत पुष्पगुच्छ देव. हां तू वंदे भारतने येणार ती पुलार स्वागताक ही रवाक सांगणार ना तुका नंदनकानी भाऊजी. काय वही रे माहिती वरी लाव रे वरी लाव. चला चला वरी लाव. टाइमपास अजिबात करायचो नाही लावूक सुरुवात करायची. हां पेर जा घेऊक नको तुम्ही जाताना पेंडी तुमका हातात हाणून देणार मग तुम्ही लावणार. तरी बघा आमची लावणी सुरू झाली आहे आजपासून. आणि 2 कोपरे एका कोपऱ्यात चिखल करून झालेलो आणि एकाचो करूचो हा. काकडी बघा मला खेळवून आणला दोन आवे टाकले की बरोबर. पुष्पाची संध्याकाळ 7 वाजता पाताखाली जायचं. तर मित्रांनो अर्धो कोपरो लावून झालो आणि आता या कोपऱ्याचो चिखल करूचो. तर चला चिखल करूया. तर हे बघा आमचे पाटील मेहरा घालतात. खयच्या पद्धतीतली आई मेहरा खायच्या पद्धतीतली काय आणि महेश गाडी नांगरतात. हे बघा काय बघा चिखल लोटतच नुसतो पुढे. किर्लोसच्या महिन्यात ना एवढं ट्रॅक्टर जात उलटे जात नाही. तू किर्लोस मध्ये ट्रॅक्टर चालूसाठी 14 दिवस असतो. किती 14 कितीशी शेती हा कितीशी 20 किलो 20 किलो का जणांचे लावून दिलं असे सरळ दात लावलं रुपक लावलं फटवरच नांगरायचं. त्यातून टाकायचं त्याच्या बाहेरचं कला होई असली हम्म. माहिती ट्रॅक्टर तर तू बघा त्याकडे लावू दे. त्याच्या बाहेरचं माहिती होई अधिक होई असली ट्रॅक्टरची तर कोणाकडे आहे? लावू पण तू स्वतः ट्रॅक्टर फोडून जोडू शकता एवढी कला त्याची अंगात. मग काय लावणी झाली शाळेत काय शिकवलं नाही आज रविवार होय ना. काल घरा आज त्यांचा हक्काचा काल दिवस. काय दिलं नाही शाळेत खाव हम्म? मग आज शब्द काय झाले दिलं पाठ. नाही? मग आता लावणी लावू गेलं की तर वो काढू हां मोठं काय त्या भाऊ नाही तर गुरुजी म्हणते असं काय त्या गौरव शाळेत बोलतो म्हणते. कोण पूर्वा माझ्या पूर्वाची कळी काढू नको. थैसून पेंडी धरून शेकलाय तुका वाईटा. गौरव तुम्ही कधी लावणी लावणार शाळेतली बांधावरची लावणी कधी आहे तुम्ही काय रे बांधावरची तर मित्रांनो आजचे आपले 2 कोपरे लावूचे होते ते लावून झाले. हे बघा आत्ताच कारण लावताना दाखवू शकत नाही कारण पाऊस होतो. हे बघा आत्ताच लावून 2 कोपरे पुरे केला यो आणि यो. मग कुठं बसलो तेव्हा घ्यायचा ना तो मध्येच बसलो. जाऊ दे ना भाई संध्याकाळी बसणार कसं बसणार उलटो असो काय
चला मंडळी, आजच्या दिवसभराची कामकाज झालेला आणि आता पाऊस पण भरपूर येता, त्यामुळे चला घरात जाऊया. मग झाला आमचा लावून 2 कोपरे लावले. नंदन घराकडे छे. मस्ती गेला असतं बरं. इलो इलो होय बंद करते पाऊस इले. काय भिजवतो होतो म्हणून. हो बघा जोरदार पाऊस येता, त्यामुळे पळा या पाऊस येता. रे इलो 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 धार. तर चला मंडळी इथे थांबूया, पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. हो बघा जोरदार पाऊस.